आणि चटपटीत अशी ही भाजी कोणताच वाटण न वापरता तयार करा ही रेसिपी। कसे आहात मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे चविष्ट पदार्थ। मी आहे सोनल आणि आज आपण बघणार आहोत दम आलूची रेसिपी। ही रेसिपी नॉर्थ इंडियामध्ये खूप खाल्ली जाते, तर ती कशी बनवायची एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये ते आपण पाहणार आहोत। पण त्याआधी पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राइब आणि बेल आयकॉन बटन क्लिक करा, जेणेकरून माझी सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत येतील। दम आलूची रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत बटाटे। तर इथे खूप छोटे मी बटाटे घेतले आहेत। साधारण बटाटे हे अर्धा किलो असतील। कुकरमध्ये हे बटाटे एक शिटीवरती शिजवून घ्यायचे आहेत, फक्त एक शिटी। त्यानंतर त्याच्या साली काढून घेतल्या आहेत आणि फोकच्या किंवा एका काडीच्या मदतीने आपण यामध्ये छोटे छोटे होल तयार करून घ्यायचे आहेत। एका कढईमध्ये मी काही खडे मसाले घेतले आहेत। धने 2 चमचे, जिरं आणि बडीशोप 1 चमचा, काली मिरी आणि लवंग 4-5, एक दालचिनी आणि वेलची 5 ते 6। आता हे सर्व आपण गॅस मीडियम ठेवून किंवा स्लो गॅसवरती आपण हे भाजून घ्यायचं आहे। जेव्हा आपण खडे मसाले हे भाजून घेतो तर प्रत्येक खडे मसाल्यांमध्ये थोडंसं तेल असतं। भाजून घेतल्यामुळे खूप चांगला सुगंध यातून येतो। जसं की तुम्ही पाहताय अशा प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे। भाजून घेतल्यानंतर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया। इथे मी काश्मीरी लाल मिरची घेतली आहे। आतील सर्व बिया मी काढून घेतले आहे आणि गरम पाण्यामध्ये हे मी ठेवलेले आहे साधारण 5 ते 15 मिनिटं। खडे मसाले आणि भिजत ठेवलेली मिरची ही दोघांची पेस्ट आपण तयार करून घ्यायची आहे। इथे मी खडे मसाला तयार झालेला आहे आणि इथे मिरचीची पेस्ट आपली तयार झाली आहे। इथे मी साधारण पाव किलो दही घेतला आहे। दही मी चांगलं फेटून घेतलं आहे, कुठल्याही प्रकारचे लम्स नको। आणि इथे मी चमचाभर मीठ घेतलं आहे चवीनुसार। पेस्ट तयार करून घेतली होती ती यामध्ये घ्यायची आहे आणि आपण जी गरम मसाला तयार करून घेतला होता तो देखील यामध्ये घेऊन आपण हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे। चांगलं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, कुठल्याही प्रकारचे गाठी किंवा लम्स यामध्ये तयार झाले नाही पाहिजे। दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे, जेव्हा तुम्ही दहीचा वापर कराल तर शक्यतो आंबट दही वापरायची नाही आहे। जर का तुम्ही आंबट दही वापरला तर तुमचा जो आपण पदार्थ किंवा जी रेसिपी तयार करत आहोत ती आंबट लागू शकते। शक्यतो दही पॅकेटवाले किंवा घरी बनवलेलीच वापरा। मिश्रण आपला फेटून तयार झालं आहे। आता आपण पुढील कृतीला सुरुवात करूया। एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं। आता यामध्ये आपण जे उकडलेले बटाटे आहेत ते यामध्ये घालून ते फ्राय करून घ्यायचे आहेत। बटाट्यामध्ये आपण छोटे छोटे छिद्र तयार केली आहेत, त्यामुळे काय होणार की आपण जेव्हा बटाटा फ्राय करणार तर ते पूर्ण आतपर्यंत शिजलं जाणार। जो बटाटा कच्चा जरी असेल तर तो पटकन शिजू शकतो। कधी स्वयंपाकाला कंटाळा आला असेल किंवा तेच भाजी किंवा तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता, खूपच चांगली लागते। आपल्याला बटाटा हा पूर्ण गोल्डन फ्राय करायचा आहे। तर आपला बटाटा इथे फ्राय झाला आहे। आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया। तर सर्व बटाटे तुम्ही अशा पद्धतीमध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। एका कढईमध्ये मी तेच गरम तेल घेतलं आहे। गॅसचा फ्लेम मी बंद केला आहे कारण तेल आपलं गरम आहे। तेलामध्ये मी थोडीशी हळद, साधारण 1 चमचा हळद, 2 मोठे चमचे लाल तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त देखील घालू शकता आणि छोटासा पाव चमचा आपण इथे गरम मसाला घेणार आहोत। आपल्या भाजीला चांगली तरी येण्यासाठी आपण ही प्रोसेस करत आहोत। हे सर्व आपण एकत्रित करून घेऊया। आता मी गॅसचा फ्लेम ऑन केला आहे आणि पटकन आपण जी दही आणि जो मसाला तयार करून ठेवला होता तो आपण यामध्ये घेणार आहोत। ही प्रोसेस तुम्हाला पटकन करायची आहे, नाहीतर तुमचे मसाले हे जळू शकतात। हे सर्व मिश्रण आता आपण एकत्रित करून घेऊया।
दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आपण दहीमध्ये मसाले आणि तयार केलेली पेस्ट यांचा वापर केला आहे, त्यामुळे दही खूपच कमी शक्यता आहे दही फाटण्याची. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, तुमची दही अजिबात फाटणार नाही. फक्त तुम्ही दही ढवळताना चांगल्या प्रकारे ती ढवळून घ्यायची आहे. दही चांगल्या प्रकारे ढवळल्यानंतर आपण यामध्ये जेवढं आपल्याला पाणी लागणार आहे किंवा जेवढी तुम्हाला घट्ट किंवा पातळ भाजी पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घेऊया. जेव्हा याला उकड किंवा कड येईल तर तुम्ही साधारण 5 ते 10 मिनिटं हे कडू द्यायचं आहे. आपण जे यामध्ये मसाले घातले आहेत त्याचा चांगला फ्लेवर यामध्ये येणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. इथे मी जराशी कस्तुरी मेथीचा वापर करत आहे. जर कस्तुरी मेथी असेल तर वापरा, नाही वापरली तरी चालेल. फ्राय केलेले बटाटे आहेत यामध्ये घालणार आहोत आणि ते परतून घेणार आहोत. स्लो गॅसवरती 10 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत आणि ते शिजवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात की आपली दम आलूची रेसिपी कशी तयार झाली आहे. खूप चांगली अशी वरती तरी आली आहे. तर अशी ही पटकन आणि झटपट ही रेसिपी तयार होते. चटपटीत आणि गरम गरम आपली दम आलूची रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा चविष्ट पदार्थ.